पनीर बटर मसाला 24 रुपये, चिकन बिर्याणी 30 रुपये, चिकन टिक्का 45 रुपये असं घेतलं असतं तर तुमचं बिल फक्त 99 रुपये झालं असतं। मात्र हे कधी तर 2001 साली। सध्या सोशल मीडियावर 2001 सालचं मेन्यू कार्ड व्हायरल होत आहे। या कार्डवरील किमतीवरून त्या काळच्या स्वस्ताईचा तुम्हाला अंदाज येऊ शकतो। 2001 साली भारतामध्ये महागाईचा दर 3.78% होता, जो 2022 मध्ये 7.41% आहे। या व्हायरल फोटोवर नेटकऱ्यांनी आजचे दिन नको पुराणे दिन पाहिजेत असं म्हटलं आहे। अशाच अपडेट्ससाठी मला फॉलो करायला विसरू नका।